बाकी मंडळी बऱ्यापैकी चकचकीत होता, जास्त हे करूची गरज नाही, पण म्हटलं आज धुऊयाच. कसं वाटतं आई 24,000 सबस्क्रायबर आज झाले तर? मस्त. आता अजून आजाराची वाट बघतो. खूप दिवस झाले आई वाट बघता. अशा काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू व्लॉग. तर मंडळी आज पण व्लॉग चालू होते संध्याकाळी आणि आज फायनली आम्ही आडसार काढलो, पप्पानी काढून दिले नाही आणि कसा काढलो त्याचं मिनी व्लॉग तर येतो लवकरच. पाणी भरपूर, हे बघा पाणी तर भरपूर भेटला, एकदम क्लिअर आणि मस्त. पाण्याची चव तर आमचे नारळ मस्त असत ना, कवळा आडसर. त्या दिवशी मंडळी ना आमका तो हुक बरोबर करूक मिळाला नाही होतो. आज पप्पा घराकडे होते त्याच्यामुळे हुक झालो एकदम व्यवस्थित, पप्पानीच काढून दिले. आणि काय आलं तुझे शब्द किती गडगडतो? पप्पा नसले का बरे करतात, शिस्तीत करतो, आम्ही तर अर्धवट केला. मंडळी मलाही खाऊ घ्यावा, मलाही प्रॉपर इली बघा. मी अजून म्हणजे कवळा आहे, एकदम एकदम कवळा, लगेचच पडला. काढू खायला माडाचा काढलाय, त्याच माडाचा, मोठ्या माडाचा. आपण काढी होतो त्याचा नाही, दुसऱ्या मोठ्या. कसा एकदम जबरदस्त, भार लागतं पण व्हायचंच झाला. व्हायचं आता खाऊया, वाटत व्हायचाच खाऊया. मस्त जरा सुद्धा चव बरी आहे ना. हा करा मंडई, सोनू चव एकदम जबरदस्त, एकदमच भारी. तू नको पाणी मंडई. फायनल रिपोर्ट पण मस्त इल्लेले असत, काय विषयच नाही. आता काय टेन्शनच नाही, उद्यापासून कामाक. उद्या वार असा मंगळवार, सुट्टी कधी आहे माहिती, डायरेक्ट 24 तारखेक दसऱ्या दिवशी, आणि शनिवारी भाड्याक, त्याच्यानंतर पुढच्या शनिवारी पण भाड्याक. खाऊ बरा पण टाकूचो कंटाळा टाकायचा बोले. सगळ्यांच्या घरात असंच असतं, खाऊन झालं का टाकूचा उचलूचा गडबड असतं. चाय पिऊन झाली का डबे, खाऊकाचे बिस्किटचे पुढे म्हणा, कागद, पप्पा असत, त्याच्यामुळे काय विषय नाही. पाऊस भरलेलो पण आता नाही, पाऊस गेलो, आता जाऊ. पाऊस गॉन झालो. आता थोड्या वेळ गरबाची गाणी नवरात्र चालू होताला. ऐकायला बरे वाटत. आमच्या देवळात पण असत, आमच्या मंदिरात कार्यक्रम असत, पण आमका अडचण असं पालव असल्यामुळे, तर तब्येत बरी नसल्यामुळे मी जाऊक नाही. आई जाता. फुगडे वगैरे महिलांचे कार्यक्रम असतात, फुगडे आणि गरबा असतात. आता 9 दिवस पंत झाला. गरबा म्हणजे रात्रीचा नसतं, नाही तर तुम्ही म्हणताला ओमकार जाऊन दाखवणार नाही कशा. आम्ही सगळी बायका दुपारी 3 वाजता जमा होतो, ते संध्याकाळी 6-6:30 पर्यंत असतात. बायकांचे असे म्हणजे छोटे स्पीकर असतात, जरासो बारीक हळू आवाजात, आणि त्याच्यावरती त्यांचं चालू असतं. पण बरं वाटतं, सगळ्या गावातले बायका येतात, जमा जातात, 8-9 दिवस मजा करतात, मस्त असतात. आणि मागची पण कमेंट होती की काय, ती कमेंट होती आई, सुतिक सोयर असतं किती दिवसाचं असता? आमचं 11 दिवसाचं. आमका 3 दिवसाचं पाणी असला नाही, आमका 11 दिवस पाळूचं लागतं, कारण 11 दिवस आमच्या देवाची आंघोळ होणार नाही. आणि बऱ्याच जणांना मागच्या टायमाक असं अंदाज झालो की आम्ही बोलवतो ना की आमचा वैयक्तिक नाही होता मंडई, तर आमच्या गावात सगळे पालव असत, आम्ही पण पालव असो, सगळे एक भावकी आमची. आणि जवळजवळ मला वाटतं 300-400 घरात तरी आहेत पालवांची. त्याच्यामुळे मंडळी कोणाच्या घरात पण काय प्रॉब्लेम किंवा काय अडचण इली ना, तर मग सगळ्यांका पाळूचा लागतं 11 दिवस. आणि दुसरी गोष्ट काय, 11 दिवस आमच्या देवाची पूजा होणार नाही, जोपर्यंत सोयर सुतिक संपणार नाही तोपर्यंत आमचं स्वयंभू देवस्थान आहे. तुम्ही मंडई ना मांजर वगैरे अशी बोलवताना बघितलं असतं, आमचं कोंबो ना इतकं इद्वाना ना, तो पप्पांका जाता फक्त, जास्त अजिबात भियाचो नाही. नुसतं हात जरी पुढे केले ना तरी सुद्धा तो एकदम लगेच येतो. रोज पप्पा त्याच्यावर बोलत असतात, त्याच्यामध्ये त्यांना सवय झाली एकदम आवाजाची. हात लावल्यानं तो आरडतो, पण पळायचो नाही अजिबात. काय रे ए, गावठी कोंबा मंडई? होय तर सांगा. होय तर सांगा, प्युअर गावठी, आमच्या घरचा एक नंबरचं या. दार जर उघडा दिसला ना तो धावत घरात दिलोच समजायचो, लक्ष चुकलो काय. आणि त्याला माहिती आहे आम्ही त्यांचा खाऊ थंय ठेवतो ते बघ गव, आणि त्याच्यामध्ये ही लोक डायरेक्ट थंयच जातो. अरे इद्वान जातो. कापिया रे, कापिया. गावठी होय तर सांगा. होय तर सांगा, देऊया. काय रे, काय रे, काय रे, काय रे. समाधान दाख नाही आता, खाऊन जा, चल पळ पळ.
अजून पण असं त्याच्या जोडीचे बघा. होय का तो पण आमचा जा तो मोठा 9 कोंबे. मंडळी वातावरण झाला एकदम दमट. खरं तर पाऊस पडणार असतो पण पाऊस आता गेलेलो हा. तर आम्ही आता म्हटलं जरा गाडीवरती पाणी मारूया कारण मंडळी ना आजच्या दिवशी करेक्ट ना आपले 24,000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत तुमच्यामुळे आणि आपल्या गाडीमुळे. तर मंडळी त्याच्यामुळे गाडी तर क्लीन असतात रेग्युलर. तर आज तर क्लीनच करूया मस्त आणि संध्याकाळी पाय वगैरे पडायचं मस्त अगरबत्ती वगैरे हे करून. कारण ती गाडी नसताना मंडळी तर आज ही कुठचीच गोष्ट पॉसिबल जाणं नसती फक्त त्या गाडीमुळे आणि तुमच्या सपोर्टमुळे. तर जाऊया आपण गाडी धुक चला. स्वतःची कोंबडी असते का फायदा म्हणजे तुम्ही बघू शकता. ही गावठी अंडी असत आत्ता जस्ट घेऊन येलेत पप्पा. कोंबडी या साईडीक असतात आणि कबुतरचा ता बघा आता ओपनच असतात. एक आम्ही कधीच बंदिस्त ठेवणं मागच्या पण सांगितले पिंजरो दाखव म्हणून. तर पिंजऱ्यात वगैरे काय ठेवणं नाही आणि तसं की तुम्ही बोला होता जास्त संपर्कात येऊ नको म्हणून तर लांबच असतो. आम्ही फक्त त्याला डायरेक्ट सोडलेला तर येता आणि त्याच्यात बसता मस्त फिरतं वगैरे. आता फिराक गेला संध्याकाळी येताला नंतर. तर आम्ही कधीच त्याला हात वगैरे जास्त लावणं नाही अजिबात कारण ता लांबच असता फिरता फिरता मस्त वातावरणात आणि येता परत. जाऊया गाडी धुक चला. बाकी मंडळी बऱ्यापैकी चकचकीत होता जास्त हे करूची गरज नाही पण म्हटलं आज धुऊयाच. आणि 2 दिवस तर पाऊस एकदम जोरात पडा होता पण आज नाही. यासाठी तुमका आता स्पीकरचा आवाज येत असतो कारण यासाठी बाजूच्या गावात नवरात्र चालू असतात रात्रीचे नाच वगैरे मस्त एन्जॉय करतात. आता टायर वगैरे क्लीन करूया. आता म्हणजे 2 गोष्टी बदली करू गेले आहेत ते म्हणजे पहिली गोष्ट तर हे बघा गाडीचं टायर एकदम गुळगुळीत झालेलं तर हे आणि त्या साईडचे दोन्ही टायर बदलूचे आहेत. आणि त्या दिवशी हे पट्टे पण दाखवक नव्हते हे बघा हे नवीन मारले नाहीत या साईडचे. रेग्युलर धुवून पण मंडई गाडी किती रंगता बघा एका दिवसात त्याच्यामुळे विचार करा. दोन्ही गाणी ऐकाक बरी वाटतात. म्हणजे वांग्याचं झाड बघा वांगी लागलेली आहे ते बघा. पप्पाने आज काढलेली मस्त कापा भाजूक गावतली संध्याकाळी सांगू ऐक भाजूक. हे बघा यासाठी पिकला ह्या बघा. जाऊया आपण पण गाडी धुवूक लागूया. बाकी जास्त काय रंगाक नाही. हे बघा या साईडने तर एकदम व्यवस्थित होता असा मस्त बॅटिंगच्या वरती ठेवतो म्हणजे धूळ झाली ना तर असा गुटायचा आणि साईडिक झाडायचा. आणि पाठीमागे थोडा रंगला घासू गोया. मुळा प्युअर मुळा घेऊन या बघले फायद्याचो ऐकला मुळा ह्याच्या जाग आणि माझ्या बरोबरच्या माणसांनी मागले आहे 14 तो नाही म्हणाले तू आता संध्याकाळी जाऊन भेटायचा मग फायद्याचा तुझ्या. पण गुरे कोण आजोबा आलेत ना त्यांनी आपल्याला हे बघा मस्त लिंब दिलेली आहेत सगळे पिकलेली आहेत मस्त. इथे कुठेतरी झाड आहे मला वाटतं ते फिरत असतात ना त्यांचे गुरे यायचं टायमिंग झालं ते कुत्रे आता खेळत होते ना तर त्यांचाच आहे एक तो ठेवून देऊया आतमध्ये. पैशाशिवाय काय बघता बघता आपली गाडी धुवून झाली आणि एकदम चकाचक. आणि आईने पण इली बघा मामाकडे गेलेली. फायनल काम शेवटचा पाणी पुसायचा. आईने बघा मंडळी आई तर आंघोळ करून इल्लेली असा. तर जसं की बोलले होते हात जोडून घेऊया. बोला श्री स्वामी समर्थ श्री साई बाबा. गाडीकडे जाऊया चला. पाया पडान घ्या मंडळी. आमच्यासाठी तर गाडी म्हणजे सगळाच काय आई गाडी नसता तरी ओळख पण असणार नसती. मंडई जाऊया चाय पिऊक. मारे बिस्किट कसं वाटतं आई 24,000 सबस्क्रायबर आज झाले तर मस्त. आता अजून 1000ची वाट
हजाराची वाट बघतो. खूप दिवस झाले आई वाट बघता. हम्म. सर्व मंडळी मेहनतीचो खेळ असा. पण वाट बघून काय नाही म्हणा, वाट बघित राहिला तर वाटच बघित राहताला. जा काय करूचा त्याच्या मागे तुटान पडा. 24 पर्यंत पोचा खूप प्रयत्न केले आणि खूप कष्ट केले. बाकी तुमची साथ, देवाचे आशीर्वाद. 24,000 भारी वाटतं ऐक आकडं. कष्ट किती होत त्याच्या मागे, कष्ट किती होत त्यावर तितकेच आहे, कारण एक काय हो पण तितके लागतात ना. आपण म्हणतो हजार पण हजारात आकडे किती आहेत? 1999 आणि एका. मेहनत आहे ना, मेहनतीशिवाय काय काय. कारण मंडई ना एक व्यक्ती असतात ते आपण सबस्क्राईब करतात आपण आणि म्हणतो, पण सबस्क्राईब करण्यामागे सुद्धा ना त्यांना ती गोष्ट आवडक होय मंडई, मनापासून वाटक होय. आणि सबस्क्राईब हे एक बटन असं जर प्रेस करूचा लागता तर त्याच्या मागे तर प्रेस करू ते जाईपर्यंत किती ह्या असं मध्ये ना विचार पहिली करा. गोष्ट कारण कसं माणूस व्हिडिओ बघता त्याच्यानंतर मग सबस्क्राईब करता. मग असे हजार हो किती लागतात. 1000 जणांच्या मनात येऊ विचार करा 24,000 व्यक्तींनी ता प्रेस केलेला तेव्हा 24,000 कम्प्लीट झाले. म्हणजे त्यांच्या मनात आम्ही थोडीफार काय असेल आपण जागा निर्माण केलो तेव्हा ती गोष्ट झालेली आहे. इतके खाऊ नाहीत आणि सोप्या नाही. पहिली गोष्ट सोप्या नाही इतक्या, कारण प्रत्येकाच्या मनात पण विचार येऊ आहे ना. नुसतं असं बघला नाही बाबा मी एक सबस्क्राईब करतोय असं पण असतं ना. त्याच म्हणते खूप कष्ट असत आणि प्रामाणिक कष्ट होय याच्या मागे मंडळी. प्रामाणिक कष्टाचं फळ असा ना तर तुमका प्रामाणिकच मिळताना पण तसंच त्याचं मोबदलं म्हणतो ना. सुरुवातीक आमका असंच बरेच जणांनी कमेंट पण केलेले, अजून युट्यूबरचे नाव दिलेले काय तर तुम्ही त्यांचा बघा त्यांच्यासारखे करा. पण आम्ही मंडळी तुमका पण एक सांगते म्हणजे असं कसा माहिती की कोणाकच कॉपी मारून किंवा कोणाक तरी असं घेऊन असं मंडळी कधी होणार नाही. कारण मेहनत ही आपणाक स्वतः करूची लागता. कारण तुमचं कंटेंट तुमचे जे बघतं त्यांना आवडतले तेव्हा ते तुमका सबस्क्राईब करतले. की दुसऱ्याच्या कंटेंट मध्ये तुम्ही जाऊन ऑलरेडी ते त्यांना बघित असतात मंडळी तर ते करू पण शकतं सबस्क्राईब, नाही असं नाही. पण मंडळी तुमच्यातलं काहीतरी बघून ते सबस्क्राईब करतले तेव्हा तर वेगळा असतं. आणि दुसरी गोष्ट काय होता, आपण समोरच्या माणसा कॉपी करताना 1-2 वेळा करू शकतो तर रेग्युलर होणार नाही. आमका 3-4 वेळा तरी एकदा पण मी रिप्लाय पण दिलेला आहे. म्हटलं शेवटी प्रत्येकाचा टॅलेंट मेहनत म्हणजे त्यांनी पण ती ऑडियन्स जी कमवलेली आहे ना ती त्यांची मेहनत आहे तेव्हा तेवढ्यापर्यंत पोहोचलेले. कारण समोरच्या माणसासारखी भाषा वापरणं किंवा तसं बोलणं वागणं ह्या प्रत्येकाला जमत नसतं आणि नसतात. किती काय केलं तरी आपण समोरच्या सारखे एक दिवस खूप प्रयत्नानंतर तसं करू शकतो. त्याच्यासाठी भरपूर मेहनत घेऊ म्हणजे समोरच्या सारख्या वागा. पण शेवटी 1-2दा झालं तर तिसऱ्या वेळा आपण आपल्याच जागेवर येतलो. त्याच्यामुळे दुसऱ्याची कॉपी करू नये. आणि आम्ही तर आमका तर जमाचावर नाही, कारण मला बरेच वेळा कमेंट होते. मी एका वेळेस रिप्लाय पण दिलेला आहे. म्हटलं समोरच्या सारखे म्हणजे प्रत्येकाचा टॅलेंट वेगळा तर त्यांना राग पण इलेलो काय तर तुम्ही असा कसा उत्तर दिलात. पण ती खरी गोष्ट आहे, कारण आपण दुसऱ्याची कॉपी कितपर्यंत करू शकतो. 1-2 वेळा 4 वेळा 10 वेळा रोज करू शकणार नाही. म्हणजे आणि दुसऱ्याची कॉपी करून आपल्यात जे काही गुण किंवा आपला जा काय त्याला पण दडान राहताला. शेवटी म्हणजे कसं होतं ना माहिती, दुसऱ्याची तुम्ही कॉपी केलात ना शेवटी लोकांना नोटीस मध्ये येताला की अरे ह्याच्यासारखं वागक बघते ह्यांका मी ऑलरेडी बघितलं. जेव्हा तुमच्यातलो काहीतरी गुण तुमच्यातली कला बाहेर येतली ना म्हणजे काय तुम्ही आपण स्वतः विसरून जातलो आणि समोरच्या सारख्या खोटा वागण्याचा प्रयत्न करतलो. मग त्याच्यात खरा पण नाही आणि खोटा पण नाही असं होतला. काय म्हणतात तेलही गेले तुपही गेले ती परिस्थिती होती आणि अर्ध्यावर थांबायचं लागतं. तुमच्यातले गुण मंडळी तुम्ही बाहेर काढा. नक्कीच माझ्यापेक्षा सुद्धा तुमचे सबस्क्रायबर भरपूर वाढतले. फक्त तुम्ही तुमच्यातलं वेगळे पण काहीतरी काढा आणि त्याच्या मागे भरपूर कष्ट करा. तुम्ही नक्कीच खूप पुढे जातालाय आणि भरपूर पुढे जातालाय एकदमच एवढा. आणि शेवटी का आपली माणसं आता सगळे युट्यूबर म्हणजे एकच, कारण शेवटी एकाच क्षेत्रात काम करतात. कोणी पुढे गेलं तरी त्या चांगलाच असतं आणि आपल्या पण चांगला वाटतं. कारण बघ आपल्या बरोबरचं माणूस कोणतरी पुढे गेलो हे विचार माणसाच्या डोक्यात आहे. मग आपण शिकण्यासारखे असतं वा आपल्या बरोबरचं माणूस पुढे जातं म्हणजे काय शिकलो काय केलं ह्या त्यांना बघून अनुकरण करून आपण आपल्यात बदल घडवू शकतो. पण त्याच्यासारखे आपण वागा शकणार नाही. मंडळी दम लावून जोर लावून मेहनत करा. आम्ही आता चाय पिऊया. माझी चाय झाली थंड, आता गडबडे चाय तर पिऊन झालेली आहे मंडळी आणि आता जाते मस्त आणि ब्लॉग एडिट करते. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.